तर फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आणखी एका नवीन सेशनमध्ये. आजच्या सेशनमध्ये आपण क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या आणखी काही मेथड्स बघूया, ज्याच्यामुळे आपण त्याचं सोल्युशन काढू शकतो. ओके, गुड. तर कालच्या सेशनमध्ये आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन त्यामधला जो बेसिक भाग होता, व्हॉट इज क्वाड्रॅटिक इक्वेशन, introduction regarding it, and how to identify whether the given equation is a quadratic equation or not. Then we have studied the roots or the solution of a quadratic equation, and we have also studied one property or one method by which we can find the solution of a quadratic equation. So that was the factorization method. Now in today's session we are going to learn another two methods by which we can find the solution of quadratic equation. So first of all, this is the second method by which we can find the solution of a quadratic equation. So we'll understand why is it necessary to have this second method, which is called as completing the square method. If we have one method, that is the factorization method, by which we can find the solution of a quadratic equation, why do we need this completing the square method? म्हणजे एक मेथड आपल्याकडे आहे फॅक्टरायझेशन मेथड, जी आपण कालच पाहिली. तर ती फॅक्टरायझेशन मेथड आपल्याकडे असताना आणखी एका मेथडची आपल्याला काय गरज आहे, ज्याच्यामुळे आपण क्वाड्रॅटिक इक्वेशनचे सोल्युशन काढू शकतो, तर ते आपण या आजच्या सेशनमध्ये बघूया. सुरुवात आपण अशी करूया की याची गरज काय, कम्प्लिटिंग द स्क्वेअर मेथड म्हणजे या दुसऱ्या मेथडची गरज काय. सो फर्स्ट ऑफ ऑल, इफ वी रिकॉल फॅक्टरायझेशन मेथड, इफ वी हॅव वन इक्वेशन, क्वाड्रॅटिक इक्वेशन, x square plus 5x plus 6 that is equal to 0. So this is the very simple equation. If we solve this by factorization method, we can split 6 into two numbers as 3 and 2, such that the addition of 3 and 2 is 5 and the product of 3 and 2 is 6. So we can split this middle term as 3x plus 2x plus 6, that is the constant term, and the first term as it is. Then we have done two groups of it, then we have take common elements. तर ही सगळी प्रोसिजर आपण काल बघितली फॅक्टरायझेशन मेथडची. तर ही एक मेथड असताना ही दुसरी मेथड अशासाठी आहे, सपोज इफ वी हॅव वन इक्वेशन, इफ वी कन्सिडर द सेम इक्वेशन विथ very few change to it. Suppose if we have x square plus 5x plus 7 that is equal to 0, and now if we have to find the solution of this equation, then we have to split 7 into two numbers such that their addition must be 5 and the product must be 7. आता ह्या 7 चे आपल्याला असे दोन फॅक्टर्स पाडायचे आहेत ज्यांची बेरीज 5 असेल आणि ज्यांचा गुणाकार 7 येईल. तर आता असे दोन फॅक्टर्स आपण इथे मिळवू शकत नाही, कारण 7 चे फॅक्टर्स दोनच होतील, 7 and 1 यांची बेरीज केली तर 8 होते. मग इथं ही जी मेथड आहे फॅक्टरायझेशन मेथड, ती उपयोगी ठरत नाही. याचा अर्थ असा आहे की कुठलंही क्वाड्रॅटिक इक्वेशन आपण या एकाच मेथडनं सोडवू शकत नाही. आपण ही फॅक्टरायझेशन मेथड कधी वापरू शकतो, अशाच वेळी वापरू शकतो जर आपण या कॉन्स्टंट टर्मचे फॅक्टर्स पाडू शकत असू, तर ज्याचे इंटिजर्स आपल्याला मिळतील ते दोन फॅक्टर्स. आता हे जे एक्झाम्पल आपण पाहिलं त्याच्यामध्ये आपण फॅक्टरायझेशन मेथड वापरू शकत नाही, पण आपल्याला याचं सोल्युशन तर काढायचं आहे. मग काय करायचं, तर त्याच्यासाठी ही दुसरी मेथड वापरायची आहे, विच इज कॉल्ड ॲज कम्प्लिटिंग द स्क्वेअर मेथड. आणखी एक मेथड आहे फॉर्म्युला मेथड, ती आपण नंतर पाहू. सुरुवातीला आपण ही कम्प्लिटिंग द स्क्वेअर मेथड काय आहे ते बघू. आता याच्यासाठी बेसिक एकच लक्षात ठेवा की कम्प्लिटिंग द स्क्वेअर मेथड म्हणजे काय. सपोज इफ वी हॅव वन इक्वेशन a square plus 2ab plus b square, as we know that it is the expansion formula of a plus b bracket square. तर आपल्याला जे कुठलं क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलेलं असेल ते या फॉर्ममध्ये दिलेलं असेल, तर आपल्याला ह्या फॉर्ममध्ये जे दिलेलं क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे त्याचं कन्व्हर्जन असं करायचं, a plus b ब्रॅकेट स्क्वेअर, आणि मग आपण त्या मेथडचा उपयोग करून, या कम्प्लिटिंग द स्क्वेअर मेथडचा उपयोग करून आपण त्याचं सोल्युशन काढू शकतो. तर बेसिक एवढंच लक्षात ठेवा. मग आता याच्यावरून आपण एक एक्झाम्पल घेऊया आणि मग त्याचा उपयोग करून आपण कशा पद्धतीनं ही मेथड वापरून त्या क्वाड्रॅटिक इक्वेशनचं सोल्युशन काढू शकतो ते पाहूया. तर एक एक्झाम्पल आपण घेऊया. Solve the question. The question is solve the following quadratic equations by completing the square method. So this is the quadratic equation.
एक्स स्क्वेअर प्लस एक्स मायनस 20 इज इक्वल टू 0. अगदी सिंपल एक्झाम्पल आपण सिंपल इक्वेशन घेतलेलं आहे. तर हे पहिल्यांदा आपण बघूया, मग थोडंसं कॉम्प्लिकेटेड इक्वेशन घेऊ. तर सर्वात आधी आपल्याला हे लक्षात ठेवायचं की जे कुठले इक्वेशन आपल्याला दिलेलं असेल आणि जर आपल्याला इथं कम्प्लिटिंग द स्क्वेअर मेथड वापरायची असेल तर त्या इक्वेशनमध्ये जी फर्स्ट टर्म आहे स्क्वेअर टर्म त्याचा कोएफिशियंट 1 पाहिजे. जर तो नसेल तर तो पहिल्यांदा 1 करून घ्यायचा आणि मगच ही मेथड वापरायची. आता इथं ह्या इक्वेशनमध्ये एक्स स्क्वेअरचा कोएफिशियंट ऑलरेडी 1 आहे, त्यामुळे आपल्याला तो करून घेण्याची गरज नाही. पुढची स्टेप अशी आहे, we have to compare this equation with the general form of a quadratic equation, that is ax square plus bx plus c. So if we compare this equation, so first of all let us number this as equation number 1. Now comparing this equation with the standard form we get a च्या ठिकाणी व्हॅल्यू 1 आलेली आहे, b च्या ठिकाणी सुद्धा 1 आलेली आहे आणि c च्या ठिकाणी -20 आहे. कंप्लिटिंग स्क्वेअर मेथड साठी फक्त आपल्याला b ची व्हॅल्यू लागणार आहे. म्हणजे ती कशासाठी, आता या नंतरची ही पहिली स्टेप झाली ज्याचं आपण कंपॅरिझन करून b ची व्हॅल्यू काढायची. त्यानंतर आपल्याला एक फॉर्म्युला वापरून b डिवायडेड बाय 2 ब्रॅकेट स्क्वेअर ही टर्म काढून घ्यायची आहे. म्हणजे या पर्टिक्युलर इक्वेशनसाठी b ची किंमत 1 आहे, डिवायडेड बाय 2 ब्रॅकेट स्क्वेअर किती मिळेल, तर b ची किंमत इथं 1 ठेवूया, डिवायडेड बाय 2 ब्रॅकेट स्क्वेअर. So 1 square is 1 in the numerator, divided by 2 square is 4. So 1/4 is the term. आता ही 1/4 term काय मिळवली आपण? Now we have to modify this equation. Now consider the given equation. The first term is x square plus x as it is. Now we have to make the perfect square. That's why आता ही जी टर्म आपण काढलेली आहे b/2 ब्रॅकेट स्क्वेअर, ती टर्म आपल्याला मिळाली 1/4. So we have to add here 1/4 and we have to subtract 1/4. And the last term in the given equation -20 as it is, that is equal to 0. आता आपण या इक्वेशन मध्ये मॉडिफिकेशन केले म्हणजे काय केले, एक टर्म प्लस ऍड केलेली आणि मायनस केलेली. मग हे ऍड केलं आणि मायनस केलं एकमेकाला निघून जाईल, म्हणजे रिझल्टंट जे इक्वेशन आहे ते आहे तसंच राहील. त्याच्यामध्ये आपण बदल काही केलेले नाही, फक्त आपल्याला हे मॉडिफिकेशन करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये ह्या पहिल्या 3 टर्म्स त्यांचा एकत्र विचार करायचा आणि दुसऱ्या 2 टर्म्स त्यांचा एकत्र विचार करायचा. सो इफ वी कॅन फाइंड दिस एक्स स्क्वेअर प्लस एक्स प्लस 1/4, इट इज अ परफेक्ट स्क्वेअर ऑफ एक्स प्लस 1/2 ब्रॅकेट स्क्वेअर. आता हे कसं पहा, आता इथं जर a प्लस b ब्रॅकेट स्क्वेअर हा एक्सपान्शन फॉर्म्युला आपण लिहिला तर तो आहे a स्क्वेअर प्लस 2ab प्लस b स्क्वेअर. आता हे इक्वेशन जर आपण x प्लस 1/2 ब्रॅकेट स्क्वेअर केला तर फर्स्ट टर्म x स्क्वेअर मिळेल प्लस प्रोडक्ट ऑफ दिस 2 इंटू 2, सो x इंटू 1/2 इंटू 2 xच मिळणार आहे, प्लस सेकंड टर्म स्क्वेअर 1/4 स्क्वेअर. सो दॅट्स वाय दिस इज द एक्सपान्शन ऑफ x प्लस 1/2 ब्रॅकेट स्क्वेअर. आणि हे आपल्याला मिळवायचं होतं, त्याच्यासाठी आपण हे 1/4 ऍड केले आणि सबट्रॅक्ट केले. तर एवढंच बेसिक याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आपल्याला, ही एकच स्टेप महत्त्वाची आहे. नाव द सेकंड टर्म, the last two terms are -1/4 and -20. If we take minus sign common over here, then in bracket we should have 1/4, and as minus sign is taken common, this minus will become plus 20, that is equal to 0. So again the first term x plus 1/2 bracket square as it is minus. Now if we have to add this, we have to cross multiply. The denominator of 20 is not given, so it must be 1. So here if we cross multiply 1 into 1, that's 1, plus 20 into 4, that's 80, 80, divided by 4 into 1, that's 4, is equal to 0. Now we have the first term again, x plus half bracket square as it is minus 1 plus 80, that's 81, divided by 4, that is equal to 0. आता ही जी दुसरी कॉन्स्टंट टर्म आपल्याला मिळालेली आहे -81/4, ती राईट हँड साईडला घेऊया. सो ऑन द लेफ्ट हँड साइड we have x plus 1/2 bracket square as it is, that is equal to, if we take -81/4 to the right hand side, it will become plus 81 divided by 4. आता इथून पुढे आपला x चं सोल्युशन मिळवायची प्रोसेस सुरू होईल. Now as we can see here on both the sides, if we take square root, taking square root because we want the value of x. सोल्युशन काढतोय आपण म्हणजे काय करतोय, त्यामधल्या व्हेरिएबलची व्हॅल्यू काढतोय. याच्यामध्ये व्हेरिएबल x आहे, आपल्याला x ची व्हॅल्यू काढायची आहे म्हणून इथे स्क्वेअर रूट घ्यायचं. सो ऑन द लेफ्ट हँड साइड दिस स्क्वेअर अँड स्क्वेअर रूट विल गेट कॅन्सल्ड, सो वी हॅव x प्लस हाफ, that is equal to,
On the right hand side also we have to take square root. So on the right hand side we have the square root of 81, that's 9, divided by square root of 4, that's 2. Now one care we should take here, that while taking the square root of any number we should consider both the signs, positive and negative. So here we should write plus or we should write minus, because we should consider both the signs, positive and negative. आता हे का कशासाठी करायचं, तर त्याच्यासाठी सुद्धा एक लॉजिक असं आहे. सपोज इफ वी हॅव अ नंबर 4 and if we make a square of it, then it is 16. And suppose if we have another number minus 4 and if we make square of it, then its minus 4 square is again plus 16, because we know that the square of negative number is always positive. याचा अर्थ minus 4 चा स्क्वेअर 16 आहे, प्लस 4 चा स्क्वेअर सुद्धा 16 आहे. मग ह्या दोन्हीचा जर स्क्वेअर रूट आपण घेतला तर तो प्लस 4 सुद्धा असू शकतो आणि मायनस 4 सुद्धा असू शकतो. नेमका आपण सांगू शकत नाही, म्हणून आपल्याला कोणत्याही नंबरचा स्क्वेअर रूट घेताना दोन्ही व्हॅल्यूज कन्सिडर करायचे आहेत. म्हणजे ती पॉझिटिव्ह सुद्धा असू शकते आणि निगेटिव्ह सुद्धा असू शकते, म्हणून इथं प्लस आणि मायनस हे दोन साइन घेतलेले आहेत. सो ऑन द राइट हँड साइड वी हॅव द स्क्वेअर रूट ऑफ 81/4 ॲज प्लस और मायनस 9/2. आता ह्या दोन्ही पॉसिबिलिटीज आहेत, ती पॉझिटिव्ह नंबर सुद्धा असू शकतो किंवा निगेटिव्ह सुद्धा असू शकतो. मग आपण दोन्ही कन्सिडर करूया. फर्स्ट ऑफ ऑल x divided by 2 that is equal to 9/2. This is the first possibility, or x plus half that is equal to minus 9/2. So these are the two possibilities. Now we have to find the value of x. That's why we should transfer 1/2 to the right hand side. So in the first equation we would get 9/2 as it is, 9 divided by 2, plus 1/2 going to that side, it will become minus 1/2. In the second equation also, on the right hand side minus 9/2 as it is, plus 1/2 going to that side, it will become minus 1/2. So x is equal to, denominators are same, so we should just add or subtract the numerators. So numerators are 9 minus 1 divided by 2. This is for the first equation, and for the second one both the negative numbers are there, that's why minus 9 minus 1 divided by 2. Okay, now if we simplify this, 9 minus 1, that's 8 divided by 2, and x is equal to minus 9 minus 1, that's minus 10, because both the negative numbers are there, divided by 2. आता 2 ने जर भागलं तर 2 चौक 8 चा भाग जाईल, आणि इथं सुद्धा 2 के 2 2 पंचे 10. So x is equal to 4 divided by 1, that's 4, and x is equal to minus 5 divided by 1, that's minus 5. So here the solution is x is equal to 4 and x is equal to minus 5. So this is the method by which we have found here the solution of a quadratic equation by completing the square method. म्हणजे या प्रोसेस मध्ये किंवा या मेथड मध्ये आपण हा कंप्लीट स्क्वेअर बनवलाय, आणि त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, तर हे एकच फॉर्म्युला, हा एकच फॉर्म्युला लक्षात ठेवायचा. वी हॅव टू मेक b/2 ब्रॅकेट स्क्वेअर. आणि हे करत असताना सगळ्यात आधी एक लक्षात ठेवायचं की त्यावेळेला फर्स्ट टर्मचा जो कोएफिशियंट आहे तो 1 असला पाहिजे. जर तो दिलेला असेल तर तो 1 करण्याची गरज नाही, पण जर तो दिलेला नसेल तो पहिल्यांदा 1 करून घ्यायचा आणि मग हा फॉर्म्युला वापरायचा. सो दिस इज कॉल्ड ॲज अ कंप्लीटिंग स्क्वेअर मेथड, अँड दिस कॅन बी युज्ड फॉर एनी टाइप ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. म्हणजे तो क्वाड्रॅटिक इक्वेशनचे फॅक्टर्स पडू देत किंवा नाही पडू देत, आपण ही मेथड वापरू शकतो. सो दिस इज द फर्स्ट एक्झाम्पल वी हॅव स्टडीड. लेट अस हॅव अनदर इक्वेशन. दिस टाइम x स्क्वेअर प्लस 2x मायनस 5 दॅट इज इक्वल टू 0. मागच्या इक्वेशन मध्ये राईट हँड साईडला आपल्याला जे नंबर्स मिळाले होते ते परफेक्ट स्क्वेअर मिळाले होते. त्यामुळे टेकिंग स्क्वेअर रूट या स्टेप नंतर आपल्याला हे परफेक्ट स्क्वेअर्स मिळाले किंवा परफेक्ट स्क्वेअर रूट्स मिळाले. प्रत्येक वेळेला असंच असेल असं नाही, काही वेळेला जे नंबर्स आपल्याला राईट हँड साईडला मिळतील ते परफेक्ट स्क्वेअर नसतील कदाचित. मग त्यावेळेला काय करायचं, तो एक एक्झाम्पल आपण बघूया. तर हा दुसरं इक्वेशन जे आहे ते त्या प्रकारचं आहे. म्हणजे याला आपण पहिल्यांदा इक्वेशन नंबर 1 देऊया, याला नंबर देऊन घेऊया. नंतर आपली पुढची स्टेप, comparing the given equation with ax square plus bx plus c is equal to 0. We need here only b. मग फक्त b चंच कंपॅरिझन करूया. b च्या ठिकाणी काय आलेलं आहे तर 2, आणि हे b ची व्हॅल्यू घेत असताना आपल्याला कंपेअर काय करायचं की आपल्याला एक काळजी घ्यायची की त्यावेळेला फर्स्ट टर्म जे आहे त्याचं कोएफिशियंट 1 पाहिजे, तो आहे, त्यामुळे आपल्याला पुढं जाता येईल. मग आता आपल्याला काय करायचं तर आपली नेक्स्ट स्टेप आहे. नाउ वी हॅव टू फाइंड b डिवाइडेड बाय 2 ब्रॅकेट स्क्वेअर.
आता इथं b ची व्हॅल्यू 2 आहे, डिवायडेड बाय 2 ब्रॅकेट स्क्वेअर that is equal to 2 by 2, that's 1, and 1 square is 1. So we have to add and we have to subtract 1 in the given equation. So now again we have to modify the given equation. X square plus 2x, two terms as it is. Now this is the term we have obtained by having the formula b by 2 bracket square. So we should add this and we should subtract this, which do not make any difference to the given equation. And the last term, that is minus 5 as it is, that is equal to 0. So again we have to make group of first 3 and group of last 2. So as you can observe here, आता हे हा परफेक्ट स्क्वेअर असणारच आहे. सो आपण डिरेक्टली असे लिहू शकतो, x प्लस स्क्वेअर रूट ऑफ लास्ट टर्म इज 1 ब्रॅकेट स्क्वेअर. हे तुम्ही व्हेरीफाय सुद्धा करून बघू शकता. x प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअरचा हे एक्सपान्शन आहे का बाय युजिंग द फॉर्म्युला. सो इट इज द एक्सपान्शन ऑफ x प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअर. minus 1 minus 5, that's minus 6, that is equal to 0. So we get here x plus 1 bracket square, that is equal to, we have to take now minus 6 to the right hand side, it will become plus 6. Now our next step is taking square root. So this is our next step. So by taking square root, this square and square root will get cancelled to have x plus 1, that is equal to, आता इथं जर आपण पाहिलं तर 6 हा परफेक्ट स्क्वेअर नाही, त्यामुळे आपल्याला 6 अंडर रूट साइन मध्ये घ्यावं लागेल. सो स्क्वेअर रूट ऑफ 6 इज रूट 6 अँड ॲज वी आर टेकिंग स्क्वेअर रूट वी शुड कन्सिडर बोथ पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह साइन्स. हे कधीच विसरायचं नाही. कोणत्याही नंबरचा स्क्वेअर रूट घेताना तो पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही कन्सिडर करायचा. नाउ इफ वी स्प्लिट आयदर x प्लस 1 इज इक्वल टू प्लस रूट 6, मग इथं प्लस साइन दिलं नाही तरी सुद्धा चालेल, और x plus 1 is equal to minus root 6. So these are the two values we get. So x is equal to this plus 1 going to that side, it will become minus 1 and plus root 6 as it is. So this is the first value we get for x. And from the second equation, x is equal to, again plus 1 going to that side, it will become minus 1 minus root 6. So these are the two solutions. X is equal to minus 1 plus root 6 and x is equal to minus 1 minus root 6. तर असे काही सोल्युशन्स, काही क्वेश्चनचे किंवा काही क्वाड्रॅटिक इक्वेशनचे असे असू शकतात ज्याच्यामध्ये स्क्वेअर रूट आपल्याला कन्सिडर करावा लागतो. प्रत्येक वेळेला तो जो नंबर आहे तो परफेक्ट स्क्वेअर मिळेलच असं नाही. सो दीज आर द टू सोल्युशन्स ऑफ द गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन. तर अशा पद्धतीनं ही कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड वापरून आपण कुठल्याही क्वाड्रॅटिक इक्वेशनचं सोल्युशन काढू शकतो. आणखी एक क्वेश्चन बघूया, तो पुन्हा थोडासा वेगळा आहे. आतापर्यंत जे दोन आपण इक्वेशन्स बघितले त्याच्यामध्ये जर आपण ऑब्झर्वेशन केलं असेल तर फर्स्ट टर्म त्याचा कोएफिशियंट 1 होता. म्हणजे हे पहिले इक्वेशन त्याच्यामध्ये सुद्धा x स्क्वेअरचा कोएफिशियंट 1 आहे, दुसऱ्यामध्ये सुद्धा x स्क्वेअरचा कोएफिशियंट 1 आहे. आता तिसरं जे इक्वेशन आपण घेतले, सो दिस इज 9y स्क्वेअर मायनस 12y प्लस 2 दॅट इज इक्वल टू 0. याच्यामध्ये मात्र फर्स्ट टर्मचा कोएफिशियंट 1 नाही. मग मगाशी सांगितल्या पद्धतीनं सर्वात आधी आपल्याला याला नंबर द्यायचा आहे आणि हा जो कोएफिशियंट आहे 9, तो 9 नको आहे आपल्याला, तिथं आपल्याला 1 करून घ्यायचा आहे. जर दिला असेल तर करून घ्यायची गरज नाही, पण इथं दिलेलं नाही. मग हा 9 इथं नको आहे मला, मग काय करावं लागेल? सो वी हॅव टू डिवाइड ऑल दी टर्म्स बाय 9. म्हणजे ह्यामधल्या तिन्ही टर्म्सला आपण 9 ने डिवाइड करूया. सो फर्स्ट टर्म वुड बी 9y स्क्वेअर डिवायडेड बाय 9 मायनस 12 डिवायडेड बाय 9 इंटू y प्लस 2 डिवायडेड बाय 9 इज इक्वल टू 0. आता अशा पद्धतीने डिवाइड केल्यानंतर न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर मध्ये 9 निघून जाईल. इथे सुद्धा आपण सिम्प्लिफाय करू शकतो. इथं 3 न भाग जाईल, 3 त्रिक 9, 3 चौक 12 आणि इथं मात्र हे असंच ठेवावं लागेल. सो नाव वी गेट हिअर द फर्स्ट टर्म y स्क्वेअर मायनस सेकंड टर्म इट्स कोएफिशियंट इज 4/3 इंटू y प्लस 2 डिवायडेड बाय 9 that is equal to 0. So this is the equation we want in the form for which the coefficient of first term is 1. आता आपण याची कंपॅरिझन आपल्या स्टँडर्ड फॉर्मशी करू शकतो, that is comparing the given equation with ax square plus bx plus c is equal to 0. And by doing that we need only value of b. So instead of b we have 4 divided by 3. So again here the minus sign is there, minus 4 divided by 3, and we are going to find
बी डिवायडेड बाय 2 ब्रॅकेट स्क्वेअर. म्हणजे इथं बी ची व्हॅल्यू पॉझिटिव्ह असू दे किंवा निगेटिव्ह असू दे, त्याचा स्क्वेअर केल्यामुळं ती पॉझिटिव्हच होणार आहे. म्हणजे इथं आपण लिहूया -4 डिवायडेड बाय 3 ही व्हॅल्यू झाली बी ची, आणि डिनॉमिनेटरला 2 आहे, तर डिनॉमिनेटरला 2 आहे तसे लिहूया, आणि ह्या सगळ्याचा आहे स्क्वेअर. आता -4/3 ह्याचं लिहूया इंटू हे जे डिनॉमिनेटरमध्ये 2 आहेत ते न्यूमरेटरमध्ये घेऊया, आणि ते जर न्यूमरेटरला घेतले तर त्याचा रेसिप्रोकल घ्यावा लागेल, म्हणजे 2 चा रेसिप्रोकल 1/2, आणि हे सगळं ब्रॅकेटमध्ये आहे आणि त्याचा स्क्वेअर आहे, हे विसरायचं नाही. आता इथं सिम्प्लिफिकेशन करू शकतो, इथंच करून घेऊया, 2 न भाग जाईल. मग इथं -2 इंटू 1 दॅट्स -2 डिवायडेड बाय 3 इंटू 1 दॅट्स 3 अँड इट्स स्क्वेअर. आता इथं निगेटिव्ह व्हॅल्यू आहे पण त्याचा स्क्वेअर पॉझिटिव्ह येणार आहे. मग ह्या प्रत्येक टर्मचा स्क्वेअर करू. -2 इट्स स्क्वेअर इज 4 डिवायडेड बाय 3 चा स्क्वेअर 9. सो दिस इज द व्हॅल्यू वी हॅव टू ॲड अँड वी हॅव टू सबट्रॅक्ट. मग आता आपण इक्वेशन घेऊया आपलं. आता पुन्हा एकदा इक्वेशन घेत असताना जे मॉडिफाय इक्वेशन आपण केलेलं आहे हे तेच कन्सिडर करायचं. सो हिअर वी हॅव y स्क्वेअर minus 4/3y first two terms as it is, plus we have to add 4/9, we have to subtract 4/9, हे प्लस आणि मायनस आपण ॲड केलं आणि सबट्रॅक्ट केलं, and the last term we have plus 2/9, plus 2 divided by 9 that is equal to 0. पुन्हा एकदा ह्या पहिल्या 3 टर्म्स याच्यापासून आपल्याला मिळणार आहे एक परफेक्ट स्क्वेअर विच इज y. आता इथं मिडल टर्मचं साईन मायनस आहे हे लक्षात घ्यायचं, त्यामुळे इथं y प्लस घ्यायचं नाही तर मायनस घ्यायचं, कारण a मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअर ह्या फॉर्ममध्ये ते असणार आहे. तर हे एवढं लक्षात ठेवायचं, जर इथं साईन प्लस असेल तर y प्लस समथिंग येईल, इथं मायनस आहे म्हणून y मायनस. आता थर्ड टर्म जे आहे त्याचा स्क्वेअर रूट, 4 चा स्क्वेअर रूट 2 अँड 9 चा स्क्वेअर रूट 3, याचं झालं हे एक्सपान्शन. सो यात या पहिल्या 3 टर्म्स आहेत त्या एक्सपान्शन आहेत y मायनस 2/3 ब्रॅकेट स्क्वेअर. आता दुसऱ्या ह्या ज्या 2 टर्म्स आहेत त्या टर्म्स आहेत -4/9 प्लस 2/9 that is equal to 0. So we get here y minus 2/3 bracket square minus 4/9 and plus 2/9, it would be minus 2/9 that is equal to 0. आता एक स्टेप इथं आपण स्किप करून -2/9 जर राईट हँड साईडला घेतले तर ते होतील पॉझिटिव्ह. सो वी कॅन राईट हिअर y minus 2/3 bracket square is equal to 2/9. आता पुढची स्टेप आपली टेकिंग स्क्वेअर रूट. So we have the next step taking square root. On the right hand side, square and square root will get cancelled. So we get y minus 2 divided by 3 that is equal to. Now again, as we are taking square root, plus or minus both signs we should consider. 2 हा perfect square नाही त्यामुळे तो square root sign मध्ये घ्यावा लागेल. So root 2 in the numerator divided by 9 मात्र perfect square आहे, त्याचा square root आपण denominatorला लिहू शकतो. The square root of 9 is 3. So these are the values we get. Now we can split this as y minus 2/3 is equal to either it is plus root 2 divided by 3 or y minus 2/3 is equal to minus root 2 divided by 3. So we have to find the value of y. y सोडून उरलेल्या सगळ्या टर्म्स आपल्याला राईट हँड साईडला घ्यायचे. सो वी शुड टेक हिअर -2/3 टू द राईट हँड साईड. सो मायनस विल बिकम प्लस 2/3 आणि मिडल टर्मचं साइन आहे प्लस रूट 2 डिवायडेड बाय 3. हिअर ऑल्सो y is equal to -2/3 going to the right hand side, it will become plus 2/3 minus इथं मायनस साइन आहे रूट 2 डिवायडेड बाय 3. So we get here y is equal to, as the denominators are same, we should write it once and we should add numerators, that is 2 plus root 2. So this is the first solution. In the same way, y is equal to, इथं सुद्धा denominator same आहे, we should write in the denominator 3 ones and we should subtract now the numerators, that is 2 minus root 2. So these are the two solutions. Y is equal to 2 plus root 2 by 3 and y is equal to 2 minus root 2 by 3. So these are the two solutions of given quadratic equation. तर अशा पद्धतीने आता ह्याला आपण आणखी सिम्प्लिफाय करू शकत नाही. So that is our final answer. So these are the two
सोल्युशन्स ऑफ द गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन. तर अशा पद्धतीने आपण कुठलेही क्वाड्रॅटिक इक्वेशन जर दिलं असेल तर त्या क्वाड्रॅटिक इक्वेशनचं या मेथडनं म्हणजे कम्प्लिटिंग द स्क्वेअर मेथडनं त्याचं सोल्युशन काढू शकतो. तर अशा पद्धतीचे आणखी काही उदाहरणं, कुठलेही क्वाड्रॅटिक इक्वेशन घ्या, आणखी काही उदाहरणांची प्रॅक्टिस करा म्हणजे तुम्हाला हे परफेक्ट येईल. ह्यामध्ये चुका कुठं होऊ शकतात, बी ची व्हॅल्यू आणि त्याचा बी डिवायडेड बाय 2 स्क्वेअर घेत असताना इथे एक कदाचित आपली चूक होऊ शकते. आणखी दुसरी, इथं मायनस साईन आहे की प्लस साईन आहे त्यावरून आपण ठरवायचं की ब्रॅकेटमध्ये ए प्लस बी घ्यायचं की ए मायनस बी घ्यायचं. तर इथं या ठिकाणी 2 वेळेला आपल्याला काळजी घ्यावी लागेल, नाहीतर मग इतर वेळेला परफेक्ट उत्तर मिळतं, बाकी सगळं काम हे मेकॅनिकल काम. ओके, so this is the second method of finding the solution of a quadratic equation. Now we will study another method, that is the formula method. तर ही तिसरी पद्धत आहे क्वाड्रॅटिक इक्वेशनचं सोल्युशन काढण्याची. मग आता सर्वात आधी आपण हे बघूया की ही पद्धत आपल्याला कशा पद्धतीने वापरता येईल. सो वी हॅव द जनरल फॉर्म ऑफ अ क्वाड्रॅटिक इक्वेशन, that is ax square plus bx plus c is equal to 0. So this is the general form of a quadratic equation. आता ह्याच्या अगोदर जी आपण मेथड बघितली आहे कम्प्लिटिंग द स्क्वेअर मेथड, ती मेथड या जनरल फॉर्मवर जर आपण वापरली तर आपल्याला त्याच्यापासून एक शेवटी फॉर्म्युला मिळतो. आपण फक्त तो फॉर्म्युला काय आहे एवढं बघूया. सो इफ दिस इज द क्वाड्रॅटिक इक्वेशन इन व्हेरिएबल x, then we should just remember the formula x is equal to minus b plus or minus under root b square minus 4ac divided by 2a. So this is the formula. हा एक फॉर्म्युला लक्षात ठेवायचा, म्हणजे ह्याच्यामध्ये याच्या अगोदरच्या मेथडमध्ये जसं आपल्याला b/2 काढावं लागायचं, नंतर ते ऍड करायला लागायचं, सबट्रॅक्ट करायला लागायचं, त्याच्याऐवजी फक्त हा एक फॉर्म्युला लक्षात ठेवला, याच्यामध्ये फक्त a, b आणि c च्या व्हॅल्यूज सबस्टिट्यूट केल्या की आपल्याला त्याचं सोल्युशन मिळतं, विच इज x. जे कुठलं व्हेरिएबल असेल ते इथं घ्यायचं, y असेल तर y, m असेल तर m. तर ह्या फॉर्म्युला मेथडचा उपयोग करून काही एक्झाम्पल्स आपण सॉल्व्ह करू. एक क्वाड्रॅटिक इक्वेशन क्वेश्चन असा घेऊ, सॉल्व युजिंग फॉर्म्युला. आपल्याला स्पेसिफिक दिलेलं असतं क्वेश्चनमध्ये कोणती मेथड वापरायची आहे. इफ वी आर आस्क्ड टू फाइंड बाय युजिंग फॉर्म्युला, मग तो फॉर्म्युला मेथड वापरूनच आपल्याला ते इक्वेशन सॉल्व्ह करायचं. इतर कुठली मेथड वापरून जर ते सॉल्व्ह केलं तर त्याचे क्रेडिट मिळणार नाही, त्याचे मार्क्स मिळणार नाही. त्यामुळे स्पेसिफिक जर उल्लेख असेल क्वेश्चनमध्ये कुठली मेथड वापरा तर त्या मेथडनंच आपल्याला सोडवावं लागेल. आणि जर फक्त सॉल्व्ह असं असेल मग त्यामधली आपण कोणतीही पद्धत आपण वापरू शकतो. कुठल्याही मेथडने जरी सोडवलं तरी त्याची उत्तर आपल्याला, त्याचे मार्क्स मिळू शकतील, पण स्पेसिफिक आपल्याला जर सांगितलं असेल तर तीच मेथड वापरावं लागेल. सो हिअर वी हॅव टू सॉल्व दिस इक्वेशन बाय युजिंग द फॉर्म्युला. सो फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू कम्पेअर द गिवन इक्वेशन. आता इथं मात्र जे इक्वेशन आपल्याला दिलेलं आहे त्या इक्वेशनला आपण नंबर देऊया, इक्वेशन नंबर 1, अँड वी हॅव टू कम्पेअर दिस इक्वेशन विथ द स्टँडर्ड फॉर्म. आता हे कम्पॅरिझन केल्यानंतर आता ज्या व्हॅल्यूज मिळतील त्या तिन्ही व्हॅल्यूज आपल्याला लागणार आहेत. सो इन्स्टेड ऑफ a, that is the coefficient of first term, it is not given, so it must be 1. So a is equal to 1, b coefficient of the second term, that's 6, and c that is equal to 5. So these are the values of a, b and c. हे सगळ्यात आधी काढून घ्यायचं. आता स्ट्रेट फॉरवर्ड आपल्याकडे फॉर्म्युला आहे. सो दिस इज द फॉर्म्युला, तो आपण बाजूला इथे लिहूया. x is equal to minus b plus or minus under root b square minus 4ac divided by 2a. ह्या फॉर्म्युलामध्ये आपल्याला फक्त a, b आणि c च्या व्हॅल्यूज सबस्टिट्यूट करायचे आहेत, म्हणजे आपल्याला त्याचं उत्तर मिळणार. ओके, सो वी गेट हिअर x इज इक्वल टू, पहिल्यांदा मायनस बी आहे तर मायनस बीचं साईन पहिल्यांदा देऊन घेऊया मायनस, आणि मग b ची व्हॅल्यू बघायची. काही काही वेळेला b ची व्हॅल्यू निगेटिव्ह सुद्धा असते, तर तसं असेल तर आपल्याला 2 वेळा निगेटिव्ह म्हणजे त्याची व्हॅल्यू पॉझिटिव्ह मिळणार आहे. त्यासाठी सर्वात आधी हे निगेटिव्ह साईन देऊन घ्यायचं आणि मग b ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायची. सो व्हॅल्यू ऑफ b इज 6 plus or minus under root b square minus 4ac. So b is 6 here, 6 square that's 36, इथे directly 36 लिहूया, minus 4 into value of a is 1, value of c is 5, so we'll substitute all these values, divided by, in the denominator we have 2a, that is 2 into a, so value of a is again 1. तर एवढंच करायचं, फक्त या फॉर्म्युलामध्ये ए, बी आणि सी च्या व्हॅल्यूज आपण सबस्टिट्यूट करायचे आणि फक्त स्टेप वाईज आपण ते सिम्प्लिफाय करत जायचं. सो इन द न्यूमरेटर वी हॅव -6 प्लस ऑर मायनस अंडर रूट
36 ॲज इट इज मायनस या तिन्हीचा गुणाकार करूया 4 1 4 आणि 4 5 20 divided by in the denominator we have 2 into 1 that's 2. So we get x is equal to minus 6 again plus or minus under root 36 minus 20 that's 16 divided by 2. So again x is equal to minus 6 plus or minus under root 16 that is the square root of 16 that's 4. इथं आता परफेक्ट स्क्वेअर आहे हा 16 त्यामुळे आपल्याला त्याचं स्क्वेअर रूट मिळालं. प्रत्येक वेळेला असंच असेल असं नाही. सो वी हॅव रिटन हिअर स्क्वेअर रूट ऑफ 16 दॅट्स 4 डिवायडेड बाय 2. तर एवढं झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण ते स्प्लिट करायचं. सो आयदर एक्स इज इक्वल टू -6 + 4 divided by 2 or x is equal to -6 - 4 divided by 2. जे -6 हे कॉमन आहे दोन्ही ठिकाणी. फक्त मिडल टर्मचं साइन जे आहे एकदा पॉझिटिव्ह घ्यायचं आणि एकदा निगेटिव्ह घ्यायचं म्हणजे दोन सोल्युशन्स आपल्याला मिळतील. नाउ इफ वी सिम्प्लिफाय दिस वी गेट -6 + 4 that is -2 divided by 2 and for the second equation -6 - 4 both the negative terms are there that is -10 divided by 2. इथं भाग आले 2 न 1 चा भाग जाईल. So x is equal to -1 that is from the first equation. इथं सुद्धा 2 न भाग जाईल 2 के 2 2 पंचे 10. So x is equal to -5 divided by 1 that is -5. बऱ्याचदा आपण हे मायनस साइन विसरून जातो आणि फक्त 5 लिहितो आणि मग उत्तर चुकतं. त्यामुळे हे निगेटिव्ह साइन सहित आपल्याला त्या व्हॅल्यूज घ्यायच्या. सो फॉर दिस इक्वेशन द सोल्युशन इज x is equal to solutions are x is equal to -1 and x is equal to -5. तुम्ही आतापर्यंत जी काही आपण एक्झाम्पल्स सोडवलेले ह्या क्वाड्रॅटिक इक्वेशनची प्रत्येक वेळेला ऑब्झर्व केलं असेल आपल्याला 2 सोल्युशन्स मिळाले. त्यामुळे मागच्या सेशनमध्ये सुद्धा मी सांगितले क्वाड्रॅटिक इक्वेशनला 2 सोल्युशन्स असतात कारण त्याची डिग्री 2 असते. सो दिस इज द फॉर्म्युला मेथड. ही सर्वात सोपी मेथड आहे. फक्त आपल्याला हा फॉर्म्युला तोंडपाठ करावा लागतो. तो एकदा पाठ केला की याच्यामध्ये फक्त ह्या व्हॅल्यूज सबस्टिट्यूट केल्या की आपल्याला याचं उत्तर मिळणार. प्रत्येक वेळेला हा परफेक्ट स्क्वेअर असेलच असं नाही. आणखी एखादं पुढचं एक्झाम्पल आपण असं घेऊया ज्याच्यामध्ये आपल्याला परफेक्ट स्क्वेअर मिळणार नाही. मग त्यावेळेला ते कसं सोडवायचं ते पाहू. सो लेट्स कन्सिडर द नेक्स्ट इक्वेशन 3m² + 2m - 7 that is equal to 0. कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड मध्ये आपण एक अट सांगितली होती की या फर्स्ट टर्मचा कोएफिशियंट 1 पाहिजे. फॉर्म्युला मेथडसाठी तशी काही गरज नाही. जे काही इक्वेशन आपल्याला दिले असेल ते तसंच तसं कन्सिडर करायचं अँड वी हॅव टू कम्पेअर दॅट. सो फर्स्ट ऑफ ऑल लेट अस number this equation number 1, then comparing this equation with the standard form we get a is equal to this time a is equal to 3 कारण first term चा coefficient 3 आहे. b is equal to 2 and c is equal to here we should consider 7 with the negative sign. So c is equal to -7. इथं चुकून जर +7 घेतलं तर पुढचं सगळं उत्तर चुकत जातं. त्यामुळे मायनस साइन जर इथं कुठं असेल कुठल्याही टर्म मध्ये तर a b आणि c ची व्हॅल्यू निगेटिव्ह घ्यायची. इथं c चं साइन निगेटिव्ह आहे त्यामुळे c ची व्हॅल्यू घेताना -7 घ्यायची नॉट +7. मग ह्या 3 व्हॅल्यूज आपल्याला मिळाल्या. आता आपला फॉर्म्युला x is equal to -b + or minus under root b² - 4ac. इथं फक्त एक बदल आपल्याला करायचा आहे की x च्या ठिकाणी व्हेरिएबल घ्यायचा आहे m बिकॉज द गिवन इक्वेशन इज इन द व्हेरिएबल m. इथं m हे व्हेरिएबल आहे त्यामुळे जी व्हॅल्यू आपल्याला काढायची ती m ची काढायची. सो m इज इक्वल टू या फॉर्म्युलामध्ये फक्त ते व्हॅल्यूज सबस्टिट्यूट करूया. -b सो मायनस साइन इज देअर व्हॅल्यू ऑफ b इज 2 + or minus under root b² that's 2 square is 4 b चा डायरेक्टली आपण स्क्वेअर केला minus 4 into a value of a is 3 into c. Now this time c is negative value so that should be in bracket that is into bracket -7 divided by 2 into a that is 2 into value of a is 3 here. So we should write that in bracket that is equal to -2 plus or minus under root first term as it is. Now in the second term as we have the product of these three terms out of which 2 are negative. So if 2 negative numbers are there the product must be positive. जे इथं 3 पैकी 2 नंबर्स निगेटिव्ह आहेत त्यामुळे ह्या 2 निगेटिव्ह नंबरचा प्रोडक्ट पॉझिटिव्ह येईल त्यामुळे इथं पॉझिटिव्ह साइन देऊन घेऊया.
आणि ह्या सगळ्यांचा आता गुणाकार करायचा. 4 त्रिक 12 आणि 12 ते 84. सो इट इज 84 डिवायडेड बाय 2 into 3, that's 6. So that is equal to -2 plus or minus under root 4 plus 84, that is 88 divided by 6. So that is equal to -2 plus or minus. आता इथं मगाशी ज्या पद्धतीने आपल्याला हा परफेक्ट स्क्वेअर मिळाला होता त्यामुळे आपण त्याचं परफेक्ट स्क्वेअर 16चा परफेक्ट स्क्वेअर रूट 16चा 4 घेतला होता. इथं मात्र ही परफेक्ट स्क्वेअर नंबर नाही. मग याला आपण स्प्लिट करू शकतो. वी कॅन राईट दिस ॲज 22 into 4, 2288 असं आपण लिहू शकतो, डिवायडेड बाय 6. म्हणजे जे काही उत्तर आपल्याला सगळ्यात शेवटी मिळेल ते सिम्प्लिफाईड मिळेल. सो -2 प्लस ऑर मायनस, त्याच्यामध्ये ह्या ज्या दोन नंबर्स लिहिलेत आपण 22 and 4, आउट ऑफ विच 4 इज अ परफेक्ट स्क्वेअर नंबर. मग तो परफेक्ट स्क्वेअर नंबर स्क्वेअर रूट साइनच्या बाहेर घेऊया, म्हणजे त्याचं स्क्वेअर रूट घ्यावं लागेल. सो स्क्वेअर रूट ऑफ 4 इज 2 into रूट 22 डिवायडेड बाय 6. आता पुन्हा एकदा ह्या ज्या दोन टर्म्स आहेत -2 आणि 2 रूट 22, त्याच्यामधून 2 कॉमन घेऊ शकतो आपण. 2 जर कॉमन घेतलं तर इथं शिल्लक राहील -1 प्लस ऑर मायनस अंडर रूट 22, कारण हे 2 बाहेर घेतले ब्रॅकेटच्या, डिवायडेड बाय 6. हे बाहेर अशासाठी घेतलं की आता इथं आपण सिम्प्लिफाय करू शकतो, म्हणजे 2 भाग घालवू शकतो. 2×6 म्हणजे इथं m ची व्हॅल्यू आपल्याला अशी मिळेल, m इज इक्वल टू -1 प्लस ऑर मायनस अंडर रूट 22 डिवायडेड बाय 3. सो दिस इज द व्हॅल्यू ऑफ m. आता सगळ्यात शेवटी आपण स्प्लिट करायचं आहे. आयदर m इज इक्वल टू -1 प्लस रूट 22 डिवायडेड बाय 3 और m इज इक्वल टू -1, एकदा पॉझिटिव्ह घेऊन झाली, आता दुसऱ्यांदा निगेटिव्ह घेऊया, -रूट 22 डिवायडेड बाय 3. सो दीज आर दी 2 सोल्युशन्स. आता ह्याच्यापेक्षा सिम्प्लिफाय आपण करू शकत नाही, त्यामुळे हे त्याचं फायनल आन्सर आहे. सो दिस इज द सोल्युशन ऑफ गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन. म्हणजे प्रत्येक वेळेला परफेक्ट स्क्वेअरच आपल्याला राईट हँड साईडला मिळेल असं नाही. जर नसेल तर त्या पद्धतीने आपण सिम्प्लिफाय करून त्याचं सोल्युशन काढू शकतो. आणखी एक क्वेश्चन आपण बघूया, जो पुन्हा एकदा या जे दोन इक्वेशन आपण बघितले या फॉर्म्युला मेथडसाठी त्याच्यापेक्षा थोडासा वेगळा आहे. सो दिस इज द इक्वेशन. सो वी हॅव हिअर y² प्लस 1/3y दॅट इज इक्वल टू 2. हे इक्वेशन आहे आपलं. तर ह्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी जे आपण खाली लिहितो, हे पुढची स्टेप आपली अशी असणार आहे, कम्पेअरिंग द गिवन इक्वेशन विथ द स्टँडर्ड फॉर्म दॅट इज ax² प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. मग ते जर इक्वेशन आपल्याला या स्टँडर्ड फॉर्मशी कम्पेअर करायचं असेल तर सर्वात आधी ते इक्वेशन या फॉर्ममध्ये पाहिजे. म्हणजे त्याचं फ्रॅक्शन नको आहे, म्हणजे तिथं डिनॉमिनेटर आपल्याला काही नको आहे, पण ह्या दिलेल्या इक्वेशनमध्ये इथं डिनॉमिनेटर आहे 3, तर ते आपल्याला पहिल्यांदा इलिमिनेट करायचं आहे. ते नको आहे आपल्याला तसं. मग त्यासाठी काय करता येईल, मग इथं सेकंड टर्ममध्ये डिनॉमिनेटर आहे तो 3 आहे, म्हणून या सगळ्या टर्म्सना आपण थ्रू आउट 3 न मल्टिप्लाय करूया. म्हणजे मग काय होईल, if we multiply here by 3 we get 3 into y² plus 3 into 1/3 into y that is equal to 3 into 2. म्हणजे इक्वेशन मध्ये आपण एकाच टर्मला कुठलेही मल्टिप्लाय किंवा डिवाइड करू शकत नाही. जर करायचं असेल तर सगळ्या टर्म्सना मल्टिप्लाय करायचं आणि सगळ्या टर्म्सना डिवाइड करायचं. म्हणून आपण ह्या पद्धतीनं या तिन्ही टर्म्सना मल्टिप्लाय केलं आणि डिवाइड केलं. आता इथं 3y² याच्यामध्ये तर काही बदल होणार नाही, सो वी शुड राईट 3y² ॲज इट इज. इन द सेकंड टर्म इन द न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर 3 विल गेट कॅन्सल्ड. मग हे 3 एकमेकाला निघून जाईल म्हणून आपण 3 न मल्टिप्लाय केलं. मग हे 3 एकमेकाला निघून गेल्यानंतर शिल्लक काय राहिली तर y दॅट इज इक्वल टू 2 into 3 दॅट्स 6. आता इथं हे असं जरी ठेवलं असतं आणि b ची व्हॅल्यू 1/3 जरी आपण घेतली असती तरी सुद्धा ते चालण्यासारखं होतं, पण ते जास्त कॉम्प्लिकेटेड झालं असतं. आपल्याला सिंपल कॅल्क्युलेशन करण्यासाठी हे अशा पद्धतीनं फ्रॅक्शन शक्यतो काढून टाकायचे. मग इथं 3y² प्लस y, इफ यू टेक प्लस 6 टू द लेफ्ट हँड साइड इट विल बिकम -6 इज इक्वल टू 0. नाउ दिस इज इन द प्रॉपर फॉर्म ax² प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. आता आपण याची कंपॅरिझन करू शकतो.
मग a च्या ठिकाणी आपल्याला व्हॅल्यू काय मिळेल, a इज इक्वल टू 3, b इज इक्वल टू 1, कारण कोएफिशियंट मिडल टर्मचा कोएफिशियंट काय दिलेलं नाही म्हणजे तो 1 आहे. अँड c, नाव दिस टाइम इट इज निगेटिव्ह व्हॅल्यू, सो वी शुड टेक c इज इक्वल टू -6. तर अशा पद्धतीने ह्या 3 व्हॅल्यूज मिळतील. आणि एकदा का ह्या 3 व्हॅल्यूज आपल्याला मिळाल्या की पुढची स्टेप आपल्याला माहिती आहे, वी हॅव द फॉर्म्युला. आता इथं हा फॉर्म्युला जो आहे तो स्टँडर्ड फॉर्म आहे म्हणून आपण तिथे x लिहिला आहे. पण आपल्या या इक्वेशनमध्ये व्हेरिएबल y आहे, त्यामुळे ह्या x च्या ठिकाणी फक्त एक बदल करायचा. वी शुड राईट हिअर y इज इक्वल टू -b प्लस ऑर मायनस अंडर रूट b स्क्वेअर मायनस 4ac. So we get here y is equal to, now we have to just fill these values, -b, b ची व्हॅल्यू इथं 1 आहे, so -1 प्लस ऑर मायनस अंडर रूट b स्क्वेअर मायनस 4ac. सो b इज 1 अँड 1 स्क्वेअर इज 1, डिरेक्टली 1 चा स्क्वेअर आपण इथं लिहूया, मायनस 4 इंटू a, व्हॅल्यू ऑफ a इज 3, इंटू c, अगेन द व्हॅल्यू ऑफ c इज negative value, so that should be in bracket, that is -6, divided by 2 into a, that is 2 into value of a is 3 again, so we should write it 3 in bracket, so that is equal to -1 plus or minus under root 1 as it is. Again 2 negative values are there, so product must be positive. 4 त्रिकम 12, 12 त्रिकम 72, divided by 2 into 3, that's 6, so this is y. So again for the next step we would get -1 plus or minus under root 1 plus 72, that's 73, and divided by 6 as it is. आता इथं हे स्क्वेअर रूट साइन मध्ये जे आपल्याला नंबर मिळाले तो आपण स्प्लिट सुद्धा करू शकत नाही किंवा तो परफेक्ट स्क्वेअर सुद्धा नाही, मग तो आहे तसा ठेवून घ्यायचा. So we should get here y is equal to, मग आता ह्याच्या दोन व्हॅल्यूज आपल्याला मिळतील. आता कारण ह्याच्यापेक्षा जास्त सिम्प्लिफाय याला आपण करू शकत नाही, जो स्क्वेअर रूट साइन मध्ये सिम्बॉल आहे ह्याच्यापेक्षा सिम्प्लिफाय आपण करू शकत नाही, त्यामुळे ते तसंच ठेवायचं. म्हणजे मग y चे व्हॅल्यूज आपण स्प्लिट करूया, -1 प्लस अंडर रूट 73 डिवायडेड बाय 6 अँड y इज इक्वल टू -1 मायनस अंडर रूट 73 डिवायडेड बाय 6. एकदा पॉझिटिव्ह व्हॅल्यू घेतली, एकदा निगेटिव्ह व्हॅल्यू घेतली. आता इथं आपण याच्यापेक्षा सिम्प्लिफाय याला करू शकत नाही, सो दिस इज आवर these are the two final solutions. So y is equal to -1 plus root 73 by 6 and -1 minus root 73 by 6. These are the two solutions of given quadratic equation. So this is the formula method by which we can find the solution of any given quadratic equation. ही सर्वात सिंपल मेथड आहे. जर फॅक्टर्स पडत नसतील तर फॉर्म्युला मेथड ही सर्वात सिंपल मेथड आहे. फक्त एक आपल्याला लक्षात ठेवायचं की क्वेश्चन मध्ये ज्या पद्धतीने आपल्याला एखादं क्वाड्रॅटिक इक्वेशन सोडवायला दिलेलं असेल त्याच मेथडनं ते सोडवायचं आहे, तरच त्याचे फुल मार्क्स आपल्याला मिळू शकतात, तरच त्याचे फुल मार्क्स मिळतात आपल्याला. जर फॅक्टरायझेशन मेथड सांगितलं असेल तर त्याच मेथडनं सोडवावं लागेल, किंवा फॉर्म्युला मेथडनं सांगितलं असेल तर त्याच मेथडनं आपल्याला सोडवावं लागेल. तर हे आपल्या टेक्स्टबुकमध्ये एकूण हे 3च मेथड्स आहेत. कालच्या सेशनमध्ये आपण जी पहिली मेथड बघितली ती म्हणजे फॅक्टरायझेशन मेथड, जी सर्वात सोपी मेथड आहे. पण त्याचा एक ड्रॉबॅक आहे की त्या जे लास्ट टर्म आहे त्याचे फॅक्टर्स जर पडत असतील तरच ती मेथड आपण वापरू शकतो. जर फॅक्टर्स पडत नसतील तर मात्र ह्या मेथडचा आपला उपयोग होत नाही. आज ज्या दोन मेथड्स आपण बघितले आजच्या सेशनमध्ये, कम्प्लिटिंग द स्क्वेअर मेथड अँड फॉर्म्युला मेथड, त्या ज्या मेथड्स आहेत त्या आपण कोणत्याही क्वाड्रॅटिक इक्वेशनसाठी वापरू शकतो टू फाइंड द सोल्युशन. So the second method we have studied in this session is completing the square method. याच्यामध्ये आपण कंप्लीट स्क्वेअर करून घेत होतो, ज्याच्यासाठी आपण b डिवायडेड बाय 2 ब्रॅकेट स्क्वेअर ही व्हॅल्यू काढत होतो. आणि सगळ्यात शेवटची मेथड जी आहे फॉर्म्युला मेथड. तर आपल्या टेक्स्टबुकमध्ये ह्या 3च मेथड्सचा उल्लेख आहे. या 3च मेथडवर आधारित आपल्याला एक्झाम्पल सोडवायचे. तर ह्या अशा उदाहरणाचा जास्तीत जास्त सराव करा. जर कालचा सेशन पाहिला नसाल तर
पुन्हा एकदा चॅनलला भेट द्या आणि त्याच्यामध्ये फॅक्टरायझेशन मेथड त्याच्यावर आधारित कशा पद्धतीनं किंवा त्या मेथडचा उपयोग करून आपण कशी एक्झाम्पल्स सोडवू शकतो, क्वाड्रॅटिक इक्वेशनचं सोल्युशन कसं काढू शकतो ते पहा. आणि ह्या आजच्या 2 मेथड्स. तर ह्या अशा पद्धतीने ही एक्झाम्पल्स तुम्हाला जरी आत्ता समजली असतील तरी सुद्धा जास्तीत जास्त उदाहरण तुम्हाला सोडवावं लागतील तर त्यामध्ये तुम्ही परफेक्ट होऊ शकता. तर अशा पद्धतीच्या जास्तीत जास्त उदाहरणांचा स्वतः सोडवून सराव करा. हे असं पाहून आपल्याला फक्त ते समजतं, ते जर दृढीकरण करायचं असेल तर आपल्याला त्याचा चांगला सराव झाला पाहिजे. तर ह्या सेशनमध्ये ह्या 2 मेथड आपण संपवलेल्या आहेत. आता हा सेशन इथं आपण थांबूया. उद्या सकाळी कदाचित 2 सेशन उद्या दिवसभरात आपण घेऊया, सकाळी एक आणि संध्याकाळी एक, ज्याच्यामध्ये आपण ह्याच्या पुढचा जो भाग आहे ज्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी ॲप्लिकेशन आहे, त्याच्यानंतर रूट्स, नेचर ऑफ रूट्स, रिलेशन बिटवीन नेचर अँड कोएफिशियंट ऑफ रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन आणि त्याच्यावर आधारित एक्झाम्पल्स ते आपण बघूया. त्याची लिंक मिळेलच. तर आत्ता हा सेशन इथं आपण थांबवतोय. भेटूया उद्या सकाळी. तोपर्यंत टेक केअर. बाय.